आणि इथे आमच्याकडे खिडकीवरनं भांडणं चालली आहेत. ती बघा रतांब्याची पानं खाऊन बघ. समोर बघा काय मस्त दिसतं. हा ढग बघा छान. हे कुणालचे बाबा खाऊन झाले एकटे मगाशी. एक सबस्क्रायबर आहेत, त्यांचं नाव आहे जया रहाटे. म्हणजे काका चप्पल घेऊन फिरतो वाटतं. नाही त्याची ते साफसफाई करायची होती ना, तर मी गाडीतच ठेवली, तर गाडीतच राहिले. संध्याकाळची वेळ बघा मित्रमैत्रिणीनो. आणि काय ते पाणी आहे, ते पेज ते झाडांना टाकायला होईल ना म्हणून ठेवलंय ते. तर लवकर लवकर तयार व्हा, वाजले बघ. आणि ही मुलं बघा किती छान तयार होऊन आले. दाखवा का तुमचे कपडे दाखवा. आरोही हे कपडे दाखवा, असं नाही करायचं. हे बघा तिघ जण मस्तपैकी तयार होऊन झालेत. कुठे चाललो आपण? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज 2 नोव्हेंबर म्हणजे एकाच दिवशी मी 2 व्हिडिओ शूट करते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी म्हणजे बिर्याणीची रेसिपी दाखवली. कुणालच्या बाबांचा वाढदिवस होता ना, ते दुपारी झालं होतं. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे. आम्ही सगळेजण चाललो आहे आमच्या देवाच्या पाया पडायला. म्हणजे आमच्या ते कुलदैवत आहेत, ग्रामदेवत, आणि त्यांच्या पाया पडायला चालले. आणि सोबत आपली ही मुलं पण आलेली आहेत. विराट आहे, आरोही आणि मृण्मयी. माझे शूज ना इथे गाडीमध्ये ठेवले होते त्याशी, ते इथेच राहिलेत. तर चला आता थोडंफार तुमच्याशी शेअर करते. हे झाडांना ना पाणी घालायचं बाकी होतं ना, हे बघा आता हे दिसतं ना ओलं, त्याच्यामुळे जरा वेळ गेला. सगळं टाकलं थोडं थोडं पाणी त्यांनी. माझं पण घरातलं थोडंसं काम बाकी आहे. हे असं कुठं बाहेर येत असलं ना का थोडंसं टाईमाचं थोडं हे होतं, घोळ होतो. पण ठीक आहे, चालतं. म्हणजे नंतरला आल्यावर म्हटलं करीन. जेवण काय करायचं नाही आहे, कारण बिर्याणी बघा मी तुम्हाला दाखवलं ना, ती मी जास्त प्रमाणात केली होती. त्याच्यामुळे आहे बिर्याणी. कारण आम्हाला बाहेर जायचा आमचा विचार तर होताच संध्याकाळी. मग म्हटलं रात्री परत येऊन कधी म्हटलं जेवण करणार, त्याच्यामुळे म्हटलं दुपारीच एकदम बनवून घेतलं. आता जे काय थोडंफार आहे ते आल्यानंतर होऊन जाईल. मग चला झालं, चला चला बसा, आहे बसा गाडीत. भांडतात बघ दोघी जणी. आरोही आणि मृण्मयी दोघी जणी भांडतात बघ कशा. आणि इथे आमच्याकडे खिडकीवरनं भांडणं चाललेली आहेत मुलांची. बारी जवळ कोणाला, हा बोलतो मी बसणार, ती बोलते ती बसणार. हवा पाहिजे, हवा म्हणून त्यांची भांडणं चालू आहेत. दोघांनी बघा, दोघांनी 2 खिडक्या अडवलेल्या आहेत आणि मी आता मध्ये बसलेली आहे. आणि आमच्या गुहेतून आता आम्ही बाहेर पडतोय. डेंजर रस्ता आमच्याकडचा, डेंजर रस्ता ना बाई. हा कोंबडी गेली बघ दिसते का? रानटी कोंबडी बघितल्यात आम्ही. गेल्या आतमध्ये गेल्या. आपल्याला भेटणार का आई? छप्पड हा रस्ता ते बंदुकीने भेटतात. हा बंदुकीने भेटतात. आणि बघा पोचलो आम्ही शेवरादेवी देवस्थान. म्हणजे हे आमचं आहे कुलदेवीचं मंदिर. आणि बऱ्याच वेळा तुम्हाला बघा मी शेअर केलेलं आहे. समोर सूर्य बघा मावळाच्या तयारीमध्ये आहेत. मुलं चालली पुढे. चला आधी कधी पण काही असेल ना तर आम्ही देवाचं दर्शन घेतोच. पुन्हा जेव्हा आपण जाऊया, भले उशीर झाला ना संध्याकाळी तरी चालेल, कारण सकाळी ना वेळ नव्हता माझ्याकडे म्हणून. तर म्हटलं जाऊ देवाचं दर्शन करून येऊया. कोण आलेलं? मुलं हौशी आहेत ना. मुलांना हौस खूप आहे. हां आणि छोटी आहेत ना त्याच्यामुळे. हां मस्त वाटते. सूर्यचंद्र सगळं एकदम दिसतंय. आता हे इकडचं कसं वातावरण खूप छान असतं. मस्त वाटतं. काल शर्ट खूप फिट्ट झालंय. हा बघा हा नवीन शर्ट दाखव बघू, असं कर. हा नवीन शर्ट घेतलेला दिवाळीमध्ये बघा तुमच्याशी शेअर केलं, पण जरा त्यांना टाईट होतोय. नाही दिसतोय चांगला पण हां नाही बा, अजून थोडासा ढिल्ला पाया होता, त्रास होतो ना पोटाला वगैरे. हां अच्छा हां किती वय किती झालं ते तर सांग. हां इकडे बघून सांग ना कॅमेराकडे. 48 पूर्ण झाला, 49 लागला. हां चला
हे बघा हे असं खाली चप्पल काढा. हे बघा हे असं आहे म्हणजे सगळं रूल्स आहेत ना इथे पाळावे लागतात. हां हे असंच आहे आपल्याकडे पण असंच आहे बाई, आपल्याकडे पण आहे असं. हां हां नाही हे बघा हे असं हे रानटी जंगली झाड आहे. चला चला पाया पडा फटाफट मग अंधार होईल. आता हे संध्याकाळची वेळ आहे मग अजूनच छान वाटतंय. आता तुम्हाला नाही दाखवते बरंच तरी डबल दाखवते. बघा हे पाणी आता पाऊस नाही आहे तरी पण पाणी बघा आहे ना चालू. ही असते देवाची किमया, निसर्गाची किमया आणि देवाची किमया दोन्ही एकदम. हे बघा हा शूज काढा तर पटकन जाऊन पाया पडणे. ते पाय तू मोठा झालास, बुट लहान नाही झाले तू मोठा झाला. हा अजून तुझी हाईट वाढणार अजून. आता तसं तुला 20 चालू आहे अजून तर 2 वर्ष अजून वाढ होणार शरीराची. हो मग झालं पाया पडलं मुलींनो या खाली या. चला आता शेवरादेवी झाली आता निघालो गांगेश्वराला. चला अंधार व्हायच्या आधी परत यायचंय. शूज घालत होतो आपण दे बघू दे खरं आंबट लागतं पान बघू दे. ती बघा रतांब्याची पानं खाऊन बघ काय आंबट गोड लागणार मग. अरे मस्त लागतंय. हा कोकमासारखंच लागतं मस्त. चला मी पण पुढे जाऊ कुणाल. विराट हात पण आतमध्ये काटेरीने झाडं आहेत तिथे सगळे लागतात. मग मस्ती चालली मुलांची. बरं वाटतं ना जरा संध्याकाळचं वातावरण एकदम थंड मस्त वाटतं. संध्याकाळच्या गरम नाही आपण चाललो ना त्याच्यामुळे जरा हे वाटतं आपल्याला. जाऊ दे आता आपण रस्त्याची शूटिंग करूया. समोर बघा काय मस्त दिसत. हा ढग बघा छान दिसत. चला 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 आता आम्ही ना चाललोय नर्सरी मध्ये. पण इथे मस्त असं सुंदर सूर्य मावळताना दिसला म्हणून जरा थांबलो. ही बघा ही शीतल नर्सरी आहे इथे. बंद आहे का चालू आहे बघा आधी. चालू आहे गेट पुढे आहे. हा काय दिसतंय मस्त सॉलिड आहे एकदमच छान झाले वातावरण. सूर्य गेला तर झाडांच्या आड. हा चला चला झाड बघा चला बघूया. आता घ्यायचं एक झाड. कोण आहे का कोण नाही. चल बाय तिकडे बघूया आपण. कुणाला बघता कुठं गेलं ते वर्कर असतील काम तेव्हा तिकडे आहेत ते. हां चल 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 बघा. तर आम्ही की नाही म्हणजे असं विचार केलेला आहे की वाढदिवस असेल काही फंक्शन असेल ना तर एखादं झाड विकत घ्यायचं आणि लावायचं. मागच्या कुणालच्या बड्डेला पण आम्ही पेरूचं झाड आणलं होतं आणि आज कुणालच्या बाबांच्या बड्डेला कढीपत्त्याचं झाड घ्यायचा विचार आहे. आता बघूया मिळतंय का. माझ्या बड्डेला राहून गेलं घ्यायचं. आलं आहे तेव्हा आले ते कामगार आले आहेत हाईटने. गुलाब दाखव बाई. गुलाब देखील चांगला. कढीपत्ता घ्यायचा आहे मला. नाही नको हा लहान आहे खूप. हे बघा केवढं लहान आहे नको. हे घरी आपल्या एवढ्याच लहान आहेत. दुसऱ्या नर्सरीमध्ये बघूया आपण. पण ही नर्सरी बेस्ट आहे खूप चांगले आहेत. आम्ही इकडनं जितकी पण झाडं नेलेत ना खूप चांगली जगळीत आमची. आणि समोरचं वातावरण बघा माझी नजरच हटत नाही आहे इतकं सुंदर आहे. छान आहे बरं वाटतं फ्रेश हवा. काय घेते बाबा गुलाब. लाल घे लाल रंगाचा. ऐकलं काय लाल लाल.
बघू दे कुणाल. ऐकलं लाल घे ना, डार्क एकदम लाल कलर. ऐकलं का? तेच चुकतोय. हा बरोबर. हा ना, हे आपल्याकडे आहेत ना, हा कलर. हा काय हा आहे ना, ते लावलेत ना आपण, ते कलर फुलं. ते फांदी आणून लावले ते ती. ते ह्यातले आहेत ते. हा काका दुसरा कुठला आहे रंग आहे बा? हा बरोबर आहे. हा बघ, हा बघ, हा. इकडे एकच लाल आहे हा पण. बघ, हा. काकी तो पण लाल. तो बाई वेगळा फुल आहे ते. हा तो पण छान आहे. हा तो पण मस्त आहे. अबा, हा हा डबल सफेद आणि तो हा, तो घेऊया डबल कलरला. ना बाई, तो सफेद आणि तो मग अरे आता कुठून घुसायचं? ते देतील काढून. ते काका आहेत ना, काढून देणार. हा हा सफेद आणि तो पिंक वाला आहे ना, तो छान आहे. आपण चांगला बाबा रेड ब्लॅक आपण कोण? चांगला घेता का ना? हा बघ. एकच घे कोणता तरी. कढीपत्ता घ्यायचा आहे. हा एकच घेतो चांगला असेल काकी पाहिजे हा पण मस्त आहे बघ. बघ आधी बघून घे. काकी हे बघ, काकी काकी हे बघ. तुला खूप टाईप लागेल. हा रे, हा पण हा बघ ऑरेंज कलर मध्ये. कुठला हा बघ झाड चांगला आहे का ते? बघ आधी बघ, मला नाही माहिती, बघून घे. ओके, बाकी काय ना. मागे आपण ती ह्याची झाडं लिहिली माहिती ना, आता आपल्याला कसली? मोगरा आहेत, हा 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 लिंबूची झाडं. छान आलं दाबोलीची फुलं. हा काकी. ही सदाफुली आहे. सदाफुली घ्यायचं आहे. अबे इथे आहे. अय्या काय मस्त मस्त रंग आहेत ना सदाफुलीचे. 10,000 रुपयाला भेटतात तुमच्याकडे. हा छान आहेत रंग इथे, मस्त आहेत. चला चला घेतलं. चला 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 चला. गुलाब घेतला एक, कढीपत्ता नाही घेतलाय. घेऊन चल उचल गाडीत घेऊन चल. दिले पैसे दिले. हा देतो, चला बस झालं. चला. ए चला चला बसा गाडीत, उशीर होईल. काकी ही खूप मोठी फुलं आहे. ती पण कसं आहे नाव, त्याला काहीतरी आहे चांगलंच नाव. बघ, ही पण मस्त आहे. हे आपल्या इथे आहे ना, ही आहे. आहेत आपल्याकडे तेच आहे, सेम आहे ते. रंगामध्ये फरक. हे बघा, गांगेश्वराच्या मंदिरात आलो आणि उशीर झाला हो, अंधार झालाय. पटकन पाया पडतो आणि निघतो इकडनं. शांत, एकदम शांत. काकी लाईट बंद करा. पुरा लाईट बंद कर. लाईट बंद कर. नाही पण ते बंद ठेवायचं, आपल्याला काय माहिती. हा मग चला आता. आता इथे मुलांना आम्ही खाऊ खायला आणलेलं आहे. हे बघा, हे तिखट हवंय. हवा तिखट हवं का गोड हवंय, कसं हवंय? मीडियम बनवा. पाणीपुरी हा खाणार आहे ना, त्या शेवपुऱ्या बनवतो. ही शेवपुरी आहे का, सावकाश खा. घे ते टाकून खा, टाकून खा. ही शेवपुरी कशी ना, पुन्हा पाणीपुरीची पुरी आहे ही तर ना. बघा गावी बघा अशी भेटते. हे कुणालचे बाबा खाऊन झाले एकटे मगाशी. चांगलं आहे कुणाल. कोणी पाहिलं गाडी टाक. हे बघा मसाला पुरी. ए मुलं कुठे दिसतच नाही. ए कुठे आहे तुम्ही लोक सगळे जण? कालोखात काळोखात काय दिसतच नाही अजिबात. आवरे कुठे गेली? हा दिसली दिसली. कालोखात बसलेल्या हे चांगले होते शेवपुरी पाणीपुरी. पाणीपुरी होती, अशी का वाईट नव्हती. नाही ना, नाही मला बाबा घरी मी काही खाल्लं नाही, कारण मला घरी जाऊन जेवायचंय. बिर्याणी खायची, त्याच्यामुळे मी काहीच नाही. मी फक्त पाणीपुरी का popcorn घेतली माहिती आहे प्रिया? हा पाणीपुरीचं पाणी पोटात गेलं ना, हा. हे बरं असतं. ते पाणीच नाही, पाणी पुदिना गावाला ना तुम्हाला सांगते पुदिना मिळत नाही आमच्या इथे.
म्हणजे मी असं बऱ्याच वेळेला मी ट्राय केलं की नाही पाणीपुरी घरात बनवायची, पण पुदिना इथे मिळत नाही, चुकून कुठे दिसला तर. पण मी आता विचार केला की कणकवलीला मी कधी गेले ना तर पुदिना मी दिसला तर मी घेऊन येणार आणि घरामध्ये पाणीपुरी करणार, कारण पाणीपुरी ना आम्हाला खूप आवडते. पण इथे गावी आल्यापासून पाणीपुरी नाही आम्ही खाल्लेली. ते बघा ते भाऊ गेले ओळखीचे. तर आमची ह्यांची बहीण आहे ना, त्यांनी हे मुंबईला गेले होते ना मागे, तर त्याला पण बरेच महिने झाले, तेव्हा त्यांनी ना पाणीपुरी करून पाठवली होती, असं मस्त पॅकिंग बिकिंग करून पाठवली होती. त्यावेळेस आम्ही पाणीपुरी खाल्ली होती. आता नाहीच, पण आठवण येते कधी कधी पाणीपुरी. आवडीचा विषय आहे ना, आपल्याला आवडतं ना पाणीपुरी वगैरे. आमच्याकडे पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी हे सगळं आवडीचं आहे. घरीच करून खातो. हां मग, आणि चटणी वगैरे घरी बनवली का मस्त बनतं, घरामध्ये चांगलं बाहेर खाण्यापेक्षा. त्याच्यामुळे मी आता खाल्लं नाही, कारण मला ते बाहेरचं ते असं म्हटलं ना मला नाही आवडत. हे पॉपकॉर्न बेस्ट आहे माझ्यासाठी. कुठलं पाणी. आणि आता जेवणाची तयारी म्हणजे जेवण दुपारीच जास्त केलं होतं. तुम्ही जर का नसेल व्हिडिओ बघितला ना तर मागच्या व्हिडिओमध्ये बघा, चिकन बिर्याणीची रेसिपी बघा मी शेअर केले. तर तेच आता खाणार आम्ही. मी जरा कोशिंबीर पुन्हा बनवली. आज मुलांसोबत आज वाढदिवस साजरा केला ना. दरवर्षी आम्ही असंच करायचो, मुंबईला असताना पण असंच करायचो. गेल्या वर्षी मात्र काही नव्हतं केलेलं ना, गेल्या वर्षी नव्हतं, तो टाइमच खराब होता ना. जाऊ दे विषय असं. त्याच्यामुळे आज बघा हे 3 मुलं आली ना, छोटी छोटी. 3 मुलं पण खूप खुश होते, आम्हाला पण असा आनंद मिळाला, हो की नाही. छोटी मुलं टेन्शनच नाही होत. हा म्हटलं छोट्या मुलं असली तर टेन्शनच नाही होणार. मुलं पण जाम खुश होती. अरे हसायला येतंय आज आपल्याकडे, खूप हसायला येतंय. रस्ते काय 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 चाललेलं असं चिडवतात. म्हणजे व्हिडिओ बघा मी चालू केलं ना का मागे चिडवाचिडवी चालली असते, आणि हा कुणाला पण असतो जोडीला. हा बघा आपण इथे बसलेला आहे. जाऊ दे, त्याला मस्करीचा विषय जाऊ दे. आज सकाळी की नाही 9:30-10 वाजता ना त्या ताईंचा फोन आलेला. आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांचं नाव आहे जया रहाटे. तर त्यांनी आज अहमदाबादहून त्यांनी कॉल केला होता. म्हणजे त्या महाराष्ट्रीयनच आहेत, पण त्या तिथे राहतात. म्हणजे जवळजवळ 10-15 मिनिटं बोलल्या त्या आमच्याशी. म्हणजे खूप बरं वाटलं. म्हणजे आम्हाला पण आनंद झाला. त्यांनी खास यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या म्हणून त्यांनी कॉल केलेला. आणि आज की नाही मी कम्युनिटीमध्ये पोस्ट केली होती ना ह्याच्या वाढदिवसाबद्दल, तर बऱ्याच कमेंट्स पण आल्या होत्या आणि खूप जणांनी वाढदिवस म्हणजे विश केलं ह्यांना बर्थडेचं. त्याच्यामुळे आम्हाला पण मग बरं वाटलं मग, हो की नाही. यापेक्षा जरा लाजतात ना बोला. आता पण बघा तोंड चेहरा बघा. त्यांना कॅमेरा चालू केलं ना का त्यांची बोलती बंद होऊन जाते. मी तुम्हाला ना काहीतरी कॅमेऱ्याच्या मागची सीन ना मी शूटिंग करून तुम्हाला दाखवेन बघा, कधीतरी तुम्हाला नक्की दाखवा. म्हणजे पूर्ण तो व्लॉग असेल ना, तो फक्त हे कॅमेऱ्याच्या मागे आमच्याकडे कसं वातावरण असतं ना ते तुम्हाला मी शूट करून दाखवेन. दोघं पण हे कुणाला पण तसंच आहे. ते असे तुम्हाला वाटतात बोलत नाही, पण भरपूर त्यांचं मजा मस्त सगळे चाललेली असते. एक दिवस आज आम्ही भरपूर मजा केली आहे. आम्ही आज बाहेर गेलो ना, बरं वाटलं आम्हाला खूप असं. त्याच्यामुळे लहान मुलांसोबत असे आपले छोटे छोटे काय म्हणूया क्षण आनंदाचे साजरे करायचे. लहान मुलांसोबत आपण पण लहान होऊन जायचं, बरं वाटतं. मग ऍक्च्युली आठवण येत होती मग त्या मुलांची, म्हणून मुलांना सगळं आता माझ्या मुलाची आठवण. दरवर्षी आपण असंच साजरा करतो ना वाढदिवस, दरवर्षी आमचं असं असतं. त्याच्यामुळे आज पण असंच केलं आणि चांगला गेला आजचा दिवस. तर आजचा व्हिडिओ की नाही मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप